आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वर इथं भक्ती, श्रद्धा आणि देवगड हापूसचा अनोखा संगम अनुभवायला मिळाला। हजारो हापूस आंब्यांची भव्य आरास, म्हात्रे कुटुंबियांची भावनिक नवस्फूर्ती आणि सोमनाथ मंदिराचं लाईव्ह दर्शन यामुळे कुणकेश्वर नगरी भक्तिमय वातावरणात भारावून गेली। 2017 साली देवस्थान ट्रस्टचे तत्कालीन सदस्य शैलेश बोंडाळे यांनी देवगड हापूस आरास उपक्रमाची संकल्पना मांडली। या उपक्रमाला 10 वर्ष पूर्ण झाली असून यंदा देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष एकनाथ तेली यांनी या उत्सवाला आंबा महोत्सवाची जोड दिली। मूळ संकल्पना त्यावेळी अशी ठेवली होती की देवगड हापूसचं नाव पूर्ण भारतात प्रसिद्ध आहे, भारतातच नव्हे तर जगातही प्रसिद्ध आहे। याची आम्ही कुणकेश्वर मध्ये म्हणजे देवगड तालुक्यामध्ये म्हटल्यावर कुणकेश्वरचं नाव पहिलं बऱ्याच वेळा घेतलं जातं आंबा लवकर येण्यासाठी। नैसर्गिक जागा कुणकेश्वर मध्ये लवकर येण्याची आहे आणि शेतकऱ्याची कुणकेश्वर प्रती असलेली श्रद्धा आणि कृतज्ञ भाव व्यक्त करण्यासाठी मूळ ही संकल्पना राबवली गेली। त्यानंतर त्या संकल्पनेला वेगवेगळ्या त्यावेळच्या ट्रस्टीनी पुढे वेगवेगळ्या संकल्पना जोडून हा आंबा महोत्सव मोठा केला। देवस्थान ट्रस्टने स्थानिक शेतकऱ्यांना हे स्टॉल मोफत 3 दिवसासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत। स्थानिक आंब्याची गुणवत्ता पर्यटक भाविक यांच्यापर्यंत पोचावी, देवगड हापूसची बदनामी टाळली जावी आणि उच्च प्रतीचा रुचकर आंबा सर्व पर्यटक भाविक यांना उपलब्ध व्हावा या दृष्टीने येथे आंब्याची विक्री केली जात आहे। कुणकेश्वर इथं उभारण्यात आलेल्या स्टॉलमध्ये अस्सल देवगड हापूसचं आंबा पोळी, आंबा वडी, आंबा पल्प आणि आंबा शेक यांसारख्या पदार्थांना पर्यटकांकडून मोठा प्रतिसाद मिळाला। स्थानिक शेतकरी आणि विक्रेत्यांमध्ये समाधानाचं वातावरण पाहायला मिळालं। भाविकांचा प्रचंड प्रतिसाद आहे आपल्या स्टॉलला आणि बाकीच्यांचाही स्टॉलला। देवगड हापूस काय आहे हे लोकांना कळतं आहे आणि त्याची चव पण लोकांपर्यंत पोचावी हाच एक यामागे उद्दिष्ट आहे देवस्थान ट्रस्टचा। आणि आम्ही पण खूप त्यांचे आभारी आहोत की आम्हाला हा प्लॅटफॉर्म मिळाला। तसेच गिरगाव येथे एक मँगो फेस्टिवल झालं होतं, तिथे पण आमचा स्टॉल होता आणि तिथे पण एक प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि लोकांपर्यंत देवगड हापूस काय आहे हे आता कळायला लागलं आहे। त्यामुळे मेन म्हणजे देवस्थान ट्रस्टला मी त्यांची खूप आभारी आहे की त्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपस्थित करून दिला आणि त्यामुळे लोकांपर्यंत ग्राहक ते शेतकरी आपण पोचतो आहे। नमस्कार। तर आमचा जे फार्म आहे त्याचं नाव आहे हिरावती फार्म्स आणि आता आपण जे हिरावती फार्म्सच्या बागेतले जे आंबे आहेत हापूस आंबे त्याच्यापासून आपण पल्प काढतो आणि त्या पल्पपासून आपण मँगो शेक बनवतो। तर आपला हा मँगो शेक असा प्रोडक्ट आहे आणि इथे आपण बघू शकता हे आंबे पण आहेत। तर आजूबाजूचे जे गावातले शेतकरी आहेत त्यांनी विविध स्टॉल्स लावलेले आहेत, तर त्यांचा हा आंब्याचा सुद्धा स्टॉल आहे। तुम्हाला आंबे ऑर्डर करायचे असतील तर ते पाठवतात सुद्धा, आपणही पाठवतो आणि बाकीचे प्रोडक्ट्सचे सुद्धा स्टॉल्स आपल्या ह्या एक्झिबिशनमध्ये आहेत। तर तुम्हाला व्हिजिट करायचं असेल तर आजचा आणि उद्याचा दिवस एक्झिबिशन आहे, तर तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता। ह्या एक्झिबिशनमुळे गावातल्या शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म म्हणून मिळालेला आहे। त्यांना डायरेक्ट कस्टमरपर्यंत पोहोचण्याची संधी आहे आणि शेतकऱ्यांनी किंवा व्यापाऱ्यांनी आपल्याकडचे घरगुती वेगवेगळे पदार्थ इथे त्यांनी लावून या एक्झिबिशनमध्ये भाग घेतलेला आहे। तर तुम्ही या एक्झिबिशनला व्हिजिट करा आणि तुम्हाला काही वस्तू पाहिजे असतील तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही ते मागू शकता। आम्ही आतापर्यंत ऐकून होतो, पण आता ही मँगो शेकची चव खूप म्हणजे सुंदर आहे। हिरावती फार्मचं आहे हे खूप म्हणजे खूप सुंदर आणि आम्ही गावात राहून आमचा ह्या असला कधी खाऊ गावात नाही, पण ती चव आमच्या ह्या गावात राहून आमच्या गावच्याच मुलींनी ही दिलेली असा म्हणून त्याचे खरोखर लखाने आभार मानते। मी तर आता खालेलो असं
आणि सगळ्यांका विनंती करीन की सगळ्यांनी याची चव बघा, खूप सुंदर असा. मी एक गाववाले म्हणून खाऊन बघलं, पण तुम्ही भाविक पर्यटक या ठिकाणी येत असाल त्यांनी पण खावा. अगदी मुबलक दरात असा, म्हणजे 100 रुपयात असा. अगदी ओरिजिनल देवगड हापूस काय असतात, त्याची काय चव असतात ती तुमच्या जीवनावर अगदी घराकडे जाईपर्यंत तुमका आठवतं दिलं. मंदिराच्या गाभाऱ्यात आणि सभामंडपात हजारो हापूस आंब्याची आकर्षक आरास करण्यात आली होती. विशेष म्हणजे जपानमधील प्रसिद्ध मियाझाकी प्रजातीच्या आंब्यांचाही या आरासमध्ये समावेश करण्यात आला होता. 2017 पासून हा आंबा महोत्सव आम्ही आमच्या देवालयात साजरा करतो. एक आंब्याची आरास, एक सुंदर कलाकृती, जशी रांगोळी आपण बघण्यासारखी काढतो त्या पद्धतीत रांगोळीच्या ऐवजी आंबे वापरून त्या ठिकाणी चांगल्यापैकी त्याला एक बघण्यासारखं आनंदाचं, समाधानाचं एक त्या ठिकाणी चित्रीकरण होतं किंवा तो रांगोळी आंब्याची होते. आणि हे सगळं बघत असता 2017 पासून आजपर्यंत फक्त आपण आरास करत होतो. ह्या वेळेला आमच्या डोक्यात अशी कल्पना आली ट्रस्टवर की हा जो देवगड हापूस आंबा आहे तो जगात गेलेला आहे, तो चांगल्या प्रकारे या ठिकाणी या आंब्याला जर व्यासपीठ मिळत असेल किंवा बाजारपेठ या ठिकाणी त्या आमच्या बागायतदारांना मिळत असते आणि जो आंबा देवगड हापूस आंब्याखाली चुकीच्या पद्धतीने जो दुसरा आंबा बाहेरचा देवगड हापूस म्हणून विकला जातो त्यालाही पायबंद होईल ह्या दृष्टिकोनातून. आणि इथं आम्ही देवस्थान ट्रस्टच्या वतीने मोफत गाळे सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे सगळ्या आंबा बागायतदारांना. आणि यामुळे आम्हाला ह्या सगळ्या बागायतदारांनी चांगल्या प्रकारे प्रतिसादही दिलेला आहे. 10 तारीख पासून हा जे स्टॉल आहेत आंबे देवगड हापूस आंबे 10 तारीख पासून कालपासून चालू झालेले आणि त्या सगळ्या आंबा स्टॉलवाल्यांची विक्रेत्यांची काल सुद्धा चांगली सुंदर विक्री झाली. काही स्टॉलवाल्यांचे आणलेले आंबे सगळे संपले. पुन्हा त्यांनी यावेळेला पूर्ण देवगड परिसरातले गावातले आंबे आज परत स्टॉल लावलेले आहे, उद्या परत आहे. मग सांगण्याचं तात्पर्य एवढं. त्याचप्रमाणे जपानचा जो काय मियाझाकी आंबा आहे तो सुद्धा आम्ही या ठिकाणी आणलेला आहे आणि तो सुद्धा पूजेला लावलेला आहे. आणि हे सगळं करत असताना या ठिकाणी आज सोमनाथ पर्व हा सुद्धा एक योगायोग जुळून आलेला आहे. शासनाने आदेश केल्याप्रमाणे तहसीलदार आम्ही हे देवस्थान ट्रस्ट या ठिकाणी त्यांनी सांगितल्याप्रमाणे आज जे पूर्ण त्यांनी जे नियोजन दिलेलं आहे त्या नियोजन करून या ठिकाणी आम्ही तो तोही कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. आणि ह्या अनुषंगाने दुग्ध शर्करा योग म्हणाला म्हटलं तरी चालेल की या ठिकाणी हजारो भक्त आहे की ह्या सगळ्याचा आनंद समाधान घेतत आहेत. आणि ह्या अनुषंगाने हा जो आम्ही जो देवगड हापूसला एक गॅस बाजारपेठ आमची संकल्पना ही खरोखरच आम्हालाही आनंद वाटतो की आम्ही जी संकल्पना आणली प्रत्यात आणली कृतीत आणली त्याचं एक समाधान लागतं. आणि आमचे ते आंबा बागायतदार आहेत त्यांचा धंदा चांगला झाल्यामुळे तेही एवढे आनंदी आहेत की त्यांनाही विश्वास पटलाय की आपल्या देवगड हापूसला याच्यापुढे भविष्य. आता ठीक आहे परिस्थिती आहे, देवगड हापूस आज कठीण परिस्थिती निर्माण झालेली आहे. 10 ते 15% उत्पन्न त्याच्याही आमचा बागायतदार खर्चही उभा राहणार नाही तर खिशातले पैसे घालावे लागणार आहेत. या आणि मार्केटचे रेट सुद्धा घसरलेले आहेत. सगळ्याचा विचार कर आज इथं 500 रुपये 600 रुपये 700 रुपये डझन आज लोक सगळे भाविक पर्यटक आनंदाने आंबा घेत आहेत आणि त्यांना एक विश्वास आहे की हा देवगड हापूस आपल्याला ओरिजिनल मिळणार आहे. त्याचे गुण सांगण्याची काही गरज नाही आहे. त्याप्रमाणे बाहेरचा आंबा त्याला पण पायबंद बसतात. ते बाहेरचे लोक देवगडच्या नावाखाली इथं येऊ शकत नाही. आणि हा सगळ्याचा विश्वास नसल्यामुळे सगळे पर्यटकांनी इथं झोकून देऊन या ठिकाणी तो आंबा खरेदी करण्याचा त्यांचा जोरात आज प्रयत्न चालू आहे आणि भरपूर प्रमाणात विक्री चालू.